सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील वरसी गावातील नेहरू युवा मंडळ यांच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून 500 झाडे लावण्यात आली. गेल्याही वर्षी नेहरू युवा मंडळाने 500 झाडे लावण्याचा संकल्प केला होता. झाडांची लागवड आणि जतन ही उद्दिष्टे जपत सर्वांनी झाडे लावावी असे आवाहन नेहरू युवा मंडळाचे अध्यक्ष आणि उपसरपंच संदीप कासोडे यांनी दिले आहे. 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मंडळाच्या वतीने वड, पिंपळ, बेल, कडिलिंब, चिंच, करंज यांची 500 झाडे लावण्यात आली. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख एकनाथ ओंबळे, सुनील जांबळे, नंदकुमार चिकणे, आबेश ओंबळे, पार्थ चिकणे, मंडळाचे अध्यक्ष संदीप कासोडे, विकास कासोडे, विलास कारंडे, माजी सरपंच संतोष कासोडे, सकाराम कारंडे, अमर देसाई यांच्यासह नेहरू युवा मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. जावळी तालुका MK24 मराठी न्यूज साठी नारायण जाधव. आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नेहरू युवा मंडळ वरोशी यांनी सालाबाद प्रमाणे याही वर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. खरोखर मनाला खूप आनंद होतोय की या स्तुत्य उपक्रमाचा आपण पाहताय. गेल्या 2 वर्षामध्ये कोरोनाची लाट प्रचंड वेगानं या संपूर्ण जगभर थैमान घातलेलं, आपल्या तालुक्यातसुद्धा थैमान घातलेलं, आणि ऑक्सिजनची काय गरज आहे हे खऱ्या अर्थानं आपणाला या काळात जाणवली. गव्हर्नमेंट शासन आपल्या स्तरावरती ऑक्सिजनचे प्लांट उभं करण्यासाठी प्रयत्न करतं आहे, त्याला प्रचंड वेळ जातो आहे, परंतु आपण जर ठरवलं, मनुष्यानं ठरवलं तर आपल्यासोबतआली आपण प्रचंड प्रमाणात आपल्या ऑक्सिजनची निर्मिती करू शकतो. आणि हा एक प्रामाणिक उद्देश घेऊन गेल्या वर्षीसुद्धा नेहरू युवा मंडळ वरोशी यांच्या अध्यक्ष संदीप कासोडे साहेब व त्यांचे सर्व सहकारी हे अतिशय प्रामाणिकपणे पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या वर्षीसुद्धा त्यांनी त्यांच्या मंडळामार्फत 200 झाडं, मग वड असेल, पिंपळ असेल, कडुलिंब असेल, करंज असेल, कवट असेल, अशी अनेक प्रकारची झाडं लावण्याचा उपक्रम त्यांनी गेल्या वर्षी घेतलेला. पर्यावरणाचा समतोल राखला गेला पाहिजे हे उद्दिष्ट त्यांचं सातत्य डोळ्यासमोर ठेवून यावर्षी पुन्हा कमीत कमी 500 झाडं लावून तो जगवण्याचा एक दृढ निश्चय नेहरू युवा मंडळ वरोशी यांचे अध्यक्ष आणि संपूर्ण कार्यकर्ते यांनी केलेला आहे. खरोखर या उपक्रमात शुभेच्छा द्याव्यात तेवढ्या कमी आहेत. खऱ्या अर्थानं समाजाची गरज, पर्यावरणाची गरज ही काय आहे ही नेहरू युवा मंडळातील सर्वच सदस्यांनी लक्षात घेऊन त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. ही झाडं जी लावलेली आहेत ती सर्वच्या सर्व, त्यातली जास्तीत जास्त झाडं कशी जगतील हा प्रयत्न त्यांनी प्रामाणिकपणे केला पाहिजे आणि तो निश्चितपणे ते करतील. यापुढे देखील नेहरू युवा मंडळ वरोशी यांच्यामार्फत असे सामाजिक उपक्रम राबवले जातील, पर्यावरणाचा समतोल राखण्याविषयी उपक्रम राबवले जातील व ते यशस्वी करतील अशा त्यांना शुभेच्छा देतो.